हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू रेव लाईफ। आज आपण कैरीची झणझणीत चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत। यासाठी मी मध्यम आकाराची एक कैरी घेतलेली आहे, 4 लहान कांदे, कोथिंबीर, भाजलेले छोटी वाटी शेंगदाणे, साखर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या। कैरी, कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे। आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची चटणी वाटून घ्यायची आहे। मिक्सरमध्ये कैरी, कांदा, कोथिंबीर, लसूण पाकळ्या, आपल्या आवडीनुसार मीठ, भाजलेले शेंगदाणे, दोन चमचे साखर, लहान चमचे आहे त्यामुळे मी 3 चमचे तिखट घालते आहे। आता हे सगळं मिक्सरला फिरवून घ्यायचं। मस्त अशी चटणी तयार आहे। तर नक्की करून पहा कैरीची चटणी आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा तुम्हाला कशी वाटली।